नमस्कार, तुमचं स्वागत आहे DRU न्यूज मराठीमध्ये। मी गुणवंत दांगट। सेबीने MSCI मधील फॉरेन्सिक ऑडिट रिपोर्ट देण्यास माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगले यांना MSCIचा जो फॉरेन्सिक ऑडिट रिपोर्ट आहे तो देण्यास नकार दिलेला आहे। नेमकं अनिल गलगले यांनी आपल्या ब्रीफिंगमध्ये काय म्हटलेलं आहे तुम्ही ऐकू शकता। MSCIमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होता, त्या अनुषंगाने सेबीने त्याची फॉरेन्सिक ऑडिट रिपोर्ट करण्याचे आदेश जारी केले। माहितीचा अधिकारच्या अंतर्गत जेव्हा आम्ही ही माहिती मागितली तेव्हा सेबीने यास नकार दिलेला आहे। खरं पाहिलं तर ज्या पद्धतीने सेबीचा तपास सुरू आहे आणि जे ऑडिट रिपोर्ट आहे तो सार्वजनिक केला सुद्धा जात नाही। जेव्हा तपास सुरू होता तेव्हा तिथल्या ज्या लतिका कुंडू आणि साकेत भन्सदी नावाचे जे सर्वेसर्वा होते ते त्याच ऑफिसमध्ये होते। यापूर्वी जेव्हा अशाच प्रकारची चौकशी करण्यात आली, ऑडिट करण्यात आलं, तेव्हा उदय कुमार नावाच्या त्या अधिकाऱ्याला घरी बसवण्याचे काम सेबीने केलं होतं। यामुळे त्याचे जे ऑडिट रिपोर्ट आहेत ते चांगल्या पद्धतीने केले जाऊ शकते। दुसरी बाब ही आहे की या संपूर्ण बाबीची तक्रार आम्ही माननीय प्रधानमंत्री आणि वित्तमंत्र्यांना यासाठी केलेली आहे की हजारो शेअरधारक ज्यांचे पैसे याच्यामध्ये गुंतलेले आहेत, त्यांची जी भांडवल आहे त्याची काही शाश्वती सध्या तरी नाही। खरं पाहिलं तर सेबीने त्या ऑडिट रिपोर्टची कॉपी असून देत किंवा वेगवेगळ्या व्हिसल बोर्डने ज्या तक्रारी केलेल्या आहेत आणि त्यावरती त्यांनी ज्या प्रकारची कारवाई केलेली आहे त्याची माहिती संकेतस्थळावर त्यांनी सार्वजनिक करणं फार आवश्यक आहे। तर तुम्ही ऐकलं की नेमकं अनिल गलगले सेबी आणि MSCI यांच्या संदर्भात काय त्यांचं म्हणणं आहे। या बातमीची सर्व अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत सातत्याने पोहोचवत राहू। तुम्ही बघत राहा DRU न्यूज मुंबई।